कोरोनाच्या कालावधीत मुलांचं शैक्षणिक नुकसान झालंय, चिंता करू नका, सक्षम पर्याय आम्ही आहोत. शेकडो राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवत 10वीच्या 100% निकालाची परंपरा जपणारी आणि एकाच दिवशी 2 विश्वविक्रम करणारी भारतातील एकमेव निवासी शाळा चैतन्य पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज अब्दुल लाड. अनुभवी शिक्षक वर्ग, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळांचं प्रशिक्षण आणि स्पर्धा परीक्षांची तयारी, अश्वारोहण, सैनिकी बँड, नृत्य तसेच बालवाद्यवृंदासाठी मार्गदर्शन, भव्य क्रीडांगण, सुसज्ज प्रयोगशाळा, अद्ययावत संगणक कक्ष, समृद्ध डिजिटल क्लासरूम सह निसर्गरम्य परिसरातील दर्जेदार संकुल चैतन्य पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज अब्दुल्ला. शुद्ध शाकाहारी संतुलित आहार आणि दूध फळांचा पूरक आहार देणार घरानंतरचं घर, सुरक्षित वसतिगृह, सैनिकी शिस्त तसेच मायेची ममता देणार एक संस्कार केंद्र. इयत्ता 4 ते 12 मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमासाठी मोजकेच प्रवेश. चैतन्य पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज अब्दुल्ला. सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल 98 90 10 19 10 96 53 55 71. इचलकरंजी बातमी सत्रात आपले स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी बातमी सत्रात आपले स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत. भरधाव स्पोर्ट बाईकच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या 6 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. आदित्य आदिनाथ जाधव राहणार जवाहरनगर असे त्याचे नाव आहे. अपघाती घटना गुरुवारी सायंकाळी जवाहरनगर परिसरात घडली होती. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. या अपघातात अल्पवयीन मोटरसायकल स्वार जखमी झाला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जवाहर नगरातील ज्योतिबा मंदिर परिसरात जाधव कुटुंबीय राहण्यास आहे. त्यांचा 6 वर्षाचा मुलगा आदित्य हा गुरुवारी सायंकाळी घरासमोर खेळत होता. त्याचवेळी तेथून भरधाव वेगाने निघालेला अल्पवयीन स्पोर्ट्स बाईक स्वाराने आदित्य याला जोराची धडक दिली. त्यामुळे आदित्य हा गंभीर जखमी झाला. याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना आदित्य याचा मृत्यू झाला. आदित्य याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शोकाकुल वातावरणात त्याच्या पार्थिवावर मूळ गावी खिवशी जिल्हा सातारा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले, तर मूळचा वडगाव येथील पण सध्या नातेवाईकांकडे असलेला अल्पवयीन बाईक स्वारही किरकोळ जखमी झाला आहे. Hello, Blue Lane, call Ruby. When every moment of every day presents a new adventure, that's when life becomes grand. Hello, Blue Lane, I want to see the sky. Presenting Hyundai Alcazar. Live the grand life. ग्रह उपयोगी साहित्य, इलेक्ट्रॉनिक वाहने आणि दैनंदिन वापराच्या उपयोगी वस्तू उत्पादक ते ग्राहक या संकल्पनेतून एकाच छताखाली रोटरी ट्रेड फेअर याच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या ट्रेड फेअरचा इचलकरंजी वासियांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात यांनी केले. इचलकरंजी रोटरी क्लबच्या वतीने स्टेशन रोडवरील KATP ग्राउंडवर 21 ते 25 एप्रिल या कालावधीत रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात बोलत होते. इचलकरंजी रोटरी क्लबच्या वतीने स्टेशन रोडवरील KATP ग्राउंडवर 21 ते 25 एप्रिल या कालावधीत रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी प्रांताधिकारी डॉक्टर खरात बोलत होते. विविध सामाजिक उपक्रमात रोटरी क्लब सातत्याने अग्रेसर असते. कोरोना काळातील या सामाजिक संस्थेचे कार्य उल्लेखनीय होते. अशा सामाजिक उपक्रमातूनच रोटरीतर्फे ट्रेड फेअर भरवण्यात आले आहे. रोटरी क्लबचा हा सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे डॉक्टर खरात यांनी सांगितले. पोलीस उपअधीक्षक बाबूराव महामुणे यांनी मागील 2 वर्षात कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे ट्रेड फेअर भरवता आले नव्हते, मात्र यंदा नियोजन पद्धतीने भरवण्यात आलेल्या ट्रेड फेअरमुळे नागरिकांना खरेदीसाठी चांगली संधी आहे, त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. रोटरीचे अध्यक्ष प्रकाश रावळ यांनी स्वागत केले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रोटरीचे सत्यनारायण दूत, अभय यलरोटे, दिलावर मोमीन आदी उपस्थित होते. आभार संजय घायतिडक यांनी मानले. सूत्रसंचालन मनीष मुनोत यांनी केले.
निसर्गाच्या सानिध्यात कोकणचा फील आणि कोल्हापूरचा झणझणीत तांबडा पांढरा रस्सा चटपटीत स्टार्टर सह जिभेचे चोचले पुरविणाऱ्या खमंग व चविष्ट पदार्थांची मेजवानी म्हणजे हॉटेल गुडलक फॅमिली बार अँड रेस्टॉरंट. परमिट रूम आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, मनोरंजनासाठी गार्डन मध्ये स्क्रीनची स्वतंत्र व्यवस्था आणि प्रशस्त बैठक, वाढदिवस असो वा छोटीशी पार्टी यासाठी स्वतंत्र हॉल, तेही शाकाहारी मांसाहारी जेवण थाळी व प्लेट सिस्टीम अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकर यांनी इस्लामपूर येथील जाहीर सभेत हिंदू धर्मात होणाऱ्या कन्यादान विषयीची चुकीची माहिती विशद करत ब्राह्मण समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ कॉम्रेड केएल मालाबाजे चौकात ब्राह्मण समाजाच्या वतीने निदर्शने करून अमोल मिटकर यांच्या फलकावर जोडेमार आंदोलन केले. या आंदोलनात ब्राह्मण समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. तसेच मिटकर यांचे भाषण सुरू असताना स्टेजवर उपस्थित राष्ट्रवादीचे दोन मंत्री खिदळत होते, त्याचाही निषेध या आंदोलनात करण्यात आला. इस्लामपूर जिल्हा सांगली येथील परिवार संवाद यात्रा सभेत ब्राह्मण व पुरोहितांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांचा निषेध नोंदवत श्री परशुराम बहुउद्देशीय सेवा संस्था, समस्त ब्राह्मण समाज, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने कॉम्रेड केएल मलाबादे चौकात निदर्शने करण्यात आली. त्याचबरोबर मिटकरी यांच्या प्रतिकात्मक फलकास जोड्याने मारत फलकाची होळी केली. इस्लामपुरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवार संवाद यात्रेवेळी आमदार अमोल मिटकरी यांनी हिंदू धर्मातील कन्यादान संदर्भात वादग्रस्त विधान केले होते. या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत, याचाच भाग म्हणून येथील कॉम्रेड मलावदे चौकात हिंदू संस्कृतीमधील मंत्रोच्चाराचा अवमान केल्याबद्दल आमदार मिटकरी यांच्या निषेधार्थ जोरदार निदर्शने करण्यात आली. मिटकरी यांच्या प्रतिकात्मक फलकास जोड्याने मारत त्या फलकाची होळी केली. यावेळी आंदोलकांनी आमदार मिटकरी, मंत्री जयंत पाटील, धनंजय मुंडे यांचा खरपूस समाचार घेत ब्राह्मण समाजाबाबत वादातील वक्तव्य केल्याचे परिणाम त्यांना 2024 निवडणुकीत भोगावे लागतील असा इशारा दिला. आंदोलनात दिग्विजय कुलकर्णी, दत्तात्रय निगुडकर, संतोष कुलकर्णी, संजय कुलकर्णी, भगवंत कुलकर्णी, नितीन कुलकर्णी, पराग पेठे, सूरज बडवे, शामराव कुलकर्णी, अनुप हल्याळकर, किरण दांडगे, सुहास गोरे, योगेश जेरे, बाळासाहेब ओझा, मनीष आपटे, अनिल सातपुते, मनोज उत्तुरकर, प्रवीण सामंत, संजय फडणीस, शिवा पलोड यांच्यासह विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. इस्लामपूर जिल्हा सांगली या ठिकाणी राष्ट्रवादीची सभा झाली. त्या सभेमध्ये हिंदू धर्माच्या कन्यादान विधीवरती जे काही अमोल मिटकरी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय वक्तव्य चुकीचं आहे. तसंच त्यांनी मम भार्या समर्पयामी असा जो शब्द वापरलेला आहे तो शब्द कन्यादान विधीमध्ये कुठेही नाही. तरीच थोडक्यातच त्या कन्यादानाचा संकल्प मी जो काय आहे तो संस्कृतमधून त्या लोकांना काही समजणार नाही, तेवढी बुद्धी त्यांच्या अंगी नाही आहे. तर त्यांना मराठीतच मी तो संकल्प सांगतो, म्हणजे जो काय अगदी थोडक्या शब्दात सांगतो, फार काही सांगायला नको आहे. माझ्या समस्त पित्रांना निरतिशय आणि आनंदासह ब्रह्मलोक प्राप्ती इत्यादी कन्यादानाचे फळ प्राप्त होण्याकरता या वरापासून या कन्येच्या ठिकाणी उत्पन्न होणाऱ्या संततीच्या योगाने बापाच्या कुळातील 12 आणि पती कुळातील 12 पुरुषांना आणि आपल्याला मिळून 25 पिढ्या पवित्र करून उद्धार करण्याकरता आणि लक्ष्मीनारायणाची प्रीती होण्याकरता आणि ब्राह्मविवाहाच्या विधीने मी कन्यादान करतो असा हा संकल्प आहे. तर त्यातला एक आणखीन एक संस्कृतमधला श्लोक आहे, तर कन्या कनक संपन्ना कनकाभैरन युधा दास्याम विष्णवे तुभ्यम ब्रह्मलोक जिगीषया विश्वंभर सर्वभूत साक्षिण्य सर्व देवता इमाम कन्याम प्रधास्यामी पितृणां तारणायच हा जो मंत्र आहे या मंत्रानं आणि जो धार्मिक हिंदू वैदिक धर्माप्रमाणे जे चालत आलेली शास्त्रविधी आहे त्याप्रमाणे असं हे पवित्र कन्यादान केलं जातं. या कन्यादानाला किंवा या कन्यादानाच्या विधीला जे काय उद्देशून अपशब्द त्यांनी वापरले आहेत त्याचा मी इचलकरंजी ब्रह्मवृंद मंडळातर्फे जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच या कन्यादान विधीचा जो काही उत्तम असा शास्त्रोक्त संकल्प आहे तो संकल्प येत्या 2024 त्यांना हिंदू धर्म, आर्य सनातन हिंदू वैदिक धर्म तसाच सर्व हिंदू बांधव
त्यांना ह्या संकल्पाची पूर्णतः जाणीव करून देतील आणि त्या दिवशी 2024 साली त्यांना जो कन्यादानाचा संकल्प आहे खऱ्या अर्थानं त्याच कन्यादानाचा अर्थ त्यांना त्या दिवशी समजेल. आणि पुन्हा एकदा मी त्यांचा अमोल मिटकरी यांचा जाहीर निषेध करतो. तसेच स्टेजवर जे मंडळी हसले गेलेले आहेत, हिंदू धर्मावरती हसले गेलेले आहेत, संस्कारावरती हसले गेलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय परशुराम, जय श्रीराम, आर्य सनातन हिंदू वैदिक धर्म की जय, शिवाजी जय, शिवाजी. मुझे बताइए पेट्रोल के दाम कम हुए कि नहीं हुए? ऐसे नहीं, पूरी ताकत से बताइए पेट्रोल के दाम कम हुए कि नहीं हुए? डीजल के दाम कम हुए कि नहीं हुए? आपके जेब में थोड़ा बहुत पैसा बचने लगा कि नहीं बचने लगा? आपका फायदा हुआ कि नहीं हुआ? वाढती महागाई आणि पेट्रोल डिझेलच्या गॅस दरवाढी विरोधात शुक्रवारी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरातील 3 पेट्रोल पंपावर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणातील काही मुद्द्यांचा परामर्श देत खिल्ली उडवत महागाईचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर निषेधात्मक फलकही सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यापासून सातत्याने महागाईचा आगडोंब पसरत चालला आहे. वाढत्या महागाईने सर्वसामान्य जनतेला जीवन जगणे मुश्किलीचे बनले आहे. पेट्रोल डिझेलने 100 तर गॅस सिलेंडरने 1000 पार केली आहे. यामुळे जनतेत असंतोष निर्माण होत चालला असून हाच रोष केंद्र सरकारपर्यंत पोहोचावा यासाठी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पेट्रोल डिझेल गॅस दरवाढीच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. शहरातील ASC कॉलेज समोरील ग्राहक सोसायटी इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट व राजवाडा चौकातील जाधव पेट्रोल पंप या ठिकाणी दरवाढीच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी पंतप्रधान मोदी यांच्या भाषणातील काही मुद्द्यांचा परामर्श देत खिल्ली उडवण्यात आली. प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी सध्या भोंगा आंदोलन छेडून राज्यात धर्माधर्मात भांडणे लावण्याचे काम सुरू आहे, महागाईमध्ये जनता होरपळत आहे, त्याकडे कोणाचेच लक्ष नाही, वाढत्या महागाईमुळे जनता हैराण झाली असून त्यांच्या मनातील खदखद या आंदोलनातून व्यक्त केली जात आहे. ही दरवाढ मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. या आंदोलनात शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे, संजय गांधी, निराधार योजना अध्यक्ष राहुल खंजीरे, उपाध्यक्ष बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, नंदकिशोर जोशी, भूषण शहा, राजू आवळे, प्रमोद पाटील, अजित मिंचेकर, शशिकांत पाटील, प्रमोद मुसळे, प्रमोद खुडे, सतीश कांबळे, संग्राम घुले, दिलीप पाटील, ताहिर खलिफा, उदय गीते, शेखर पाटील, योगेश कांबळे, विजय मुसळे, समीर शिरगावे, रवी वासुदेव, योगेश पंजवानी, ओंकार आवळकर, रविराज पाटील, राजू किनेकर, सतीश पवार, समीर जमादार, ताजुद्दीन खतेब, राज शेख, तोसीफ लाटकर, गोविंद आडाव, प्रशांत लोले, प्रवीण पाटील, अशोक नांद्रे, शशील धुर्वे, सोहेल बांदार, शौकत मुल्ला, चंद्रकांत मिस्त्री, रमेश दुधाळ, शहर महिला अध्यक्षा सौ मीना बेडगे, बिस्मिल्ला गैबान, सावित्री हजारे, कल्पना तेवरे, रेशमा सुतार, गीता रावळ, वैशाली बाबर, जरीना चौधरी, सुनीता चौगुली, खतीजा जमादार, महानंदा हिरेमठ, शाहीन शेख, मुदस्सर कामत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. आज इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही एक वेगळं भोंगा आंदोलन या ठिकाणी सुरू करतोय. मुंबईमध्ये भोंगा आंदोलन हे धर्माधर्मामध्ये तेढ वाढवण्यासाठी चाललं आहे, परंतु इचलकरंजीमध्ये आम्ही हे भोंग्याचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते ह्या देशातल्या सर्वसामान्य माणसावर भारतीय जनता पक्ष केंद्रात असणाऱ्या सत्तेतनं सामान्य माणसावर वाढवणारी जी महागाई आहे ती महागाई कमी करण्यासाठी आणि या महागाईचा रोष जनतेमध्ये किती आहे हे दाखवण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आमचं हे आंदोलन इचलकरंजी शहरातल्या 3 पेट्रोल पंपावर आम्ही आज आयोजित केलं आहे. आपल्याला कल्पना आहे की गेल्या जवळपास 4 राज्याच्या निवडणुका संपल्याच्या नंतर सातत्यानं आणि जवळपास रोज 80 पैसे पेट्रोलची दरवाढ रोज केली जाते. आज डिझेलचे दर 100 रुपयाच्या वर गेले, पेट्रोल आज 121 रुपये झालं आणि गॅस आज 1000च्या वर गेला आणि हा गॅस उद्याच्या काळात 1200 ते 1250 रुपयावर जायची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सगळ्या याच्यातनं
मुळामध्ये आमचं 2 वर्षांमध्ये या देशातल्या जनतेचं कोरोनानं जे नुकसान झालं, 14.5 कोटी लोकांच्या नोकऱ्या या ठिकाणी गेल्या, बेरोजगारीचं प्रमाण 50 वर्षात नव्हतं एवढं झालं, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये उलट्या दिशेनं केंद्र सरकारची सामान्य माणसावर महागाई लादू पाहते आणि महागाईच्या माध्यमातून सामान्य माणसाचा खिसा उरबडायचं काम केंद्र सरकार या ठिकाणी करालंय, त्याचा निषेध म्हणून सामान्य जनतेमधला रोष हा केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करतोय, आणि उद्याच्या काळात केंद्र सरकारची ही हुकुमशाही पद्धती या पद्धतीनं चालू झाली तर एक दिवस आम्हाला या पुढचं जाऊन तीव्र आंदोलन आणि रस्ता रोकोचं आंदोलन उद्याच्या काळात आम्हाला काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संजय कांबळेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी घ्यायला लागणार आहे, एवढं मी या निमित्तानं सांगतो।